ही बघ, आता खच्च्या मोसमला खच्ची फसल लागतं ती तुला मी सांगताय, ध्यान दे. हा बघ, गरमीत चावल लावतात, बाजरी लावतात, सोयाबीन लावतात, मूग लागतं आणि कापूस पण लागतं. ठीक आहे. आणि थंडीत टमाटर लागतं, फ्लावर लागतं, मुला लागतं आणि पालक पण लागतं. काय हो, मग मिरची कवा लागतं? मिरची मिरची तुझ्या घरच्यांना काय बोलू ना का लागतं.